नमस्कार। तर आज आपण बनवणार आहोत नमक पारे। मी इथे 1.5 वाटी मुगाची डाळ भिजत घातलेली होती। 4-5 तास ही डाळ भिजवून घेतलेली आहे। त्याच्यानंतर मिक्सरमध्ये घालून 2-3 चमचे पाणी घालायचं आणि बारीक वाटून घ्यायची। परातीमध्ये गव्हाचं पीठ घ्यायचं। 1.5 वाटी मुगाची डाळ आणि 3 वाटी गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि मसाले घालायचे। 1 चमचा जिरं, 1 चमचा ओवा, 1 चमचा कसुरी मेथी, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट आणि थोडीशी हळद घालून घ्यायची आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं। वाटलेली डाळ आहे ती त्याच्यामध्ये घालून घ्यायची आणि 4 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे, तर ते तेल त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आणि पीठ मळून घ्यायचं। पीठ मळून पिठाचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा। हे नमक पारे आपण या दिवाळीमध्ये बनवू शकतो आणि अगदी पटकन बनतात आणि हे खूपच खुसखुशीत होतात। असा एक घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा। बाउलमध्ये थोडं तेल घ्यायचं आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे गव्हाचं पीठ घालायचं आणि ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची। पातळ अशी पेस्ट तयार करायची आहे। एक पिठाचा चपाती एवढा गोळा घ्यायचा आणि चपातीपेक्षा पातळ याची चपाती तयार करून घ्यायची आहे। चपाती तयार करून घेतल्यानंतर बनवलेली पेस्ट चपातीवरती लावून घ्यायची आणि दोन्ही बाजूने चपाती दुमडून घ्यायची। अशा पद्धतीने दोन्ही बाजूने दुमडून घ्यायची आणि वरून सुद्धा ही तयार केलेली पेस्ट लावून घ्यायची आणि परत एकदा दोन्ही बाजूने दुमडायचं। अशा पद्धतीने परत एकदा दुमडून घ्यायचं आहे आणि वरून थोडंसं पीठ घालून आपल्याला हे परत लाटून घ्यायचं आहे। हे लाटून घ्यायचं लांबट असं आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती सुद्धा परत तयार केलेली पेस्ट लावून घ्यायची। अशा पद्धतीने परत वरून पेस्ट लावून घ्यायची आणि त्याची घडी घालून घ्यायची। लांबट अशी घडी घालायची। घडी घातल्यानंतर परत एकदा वरून लाटून घ्यायचं। लाटल्यानंतर अर्ध्या इंचाच्या ह्याच्या पट्ट्या कट करून घ्यायच्या। तेल गरम करायला ठेवलेलं होतं। तेल गरम करायचं आणि गॅस मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवरती हे नमक पारे तळून घ्यायचे। हे सारखे हलवायचे नाहीत, थोडेसे शेकले की नंतर वर खाली करायचे। तुम्ही बघू शकता किती सुंदर असे याला लेयर्स आलेले आहेत आणि तेवढेचे कुरकुरीत पण होतात। हे नमक पारे तळून झालेले आहेत ते टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे, म्हणजे एक्स्ट्राचे जे तेल आहे ते टिश्यू पेपर शोषून घेईल।
हे आपले नमकपारे तयार झालेले आहेत. ह्या दिवाळीला घरी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.